26 January. At first, I wish you all a really happy Republic Day. Republic Day is a national festival of our country. This year, we are celebrating our 73rd Republic Day. The Constitution of it came into force on 26 January 1950. We should respect our Constitution. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you. Thank you. Welcome back.
Good morning, everyone. My name is Rauni Dittes Clark. Ganga is our nursery. Variety is along the sewer. And also consider holy as a fever by Hindu. Please keep it clean. Thank you. Good morning, everyone. My name is Abanga Naresh Kondabale. 26 January is our Republic Day. This is our national emblem. It is about a by Ashok Stambha. The motto of national emblem is Satyameva Jayate, means truth along tracks. Jai Hind. Thank you. Good morning, everyone. My name is Nirmay Nirej School. I am the tiger.
celebrating our 73rd Republic Day. So first of all, I would like to wish you all a very happy Republic Day. We celebrate Republic Day every year on 26th January. On this day, our India become a republic country. We celebrate Republic Day with great joy and happiness. On this day, our national flag is hoisted and national anthem is sung. Jai Hind, Jai Bharat. मेरी तरफ से आप सभी को शुभ प्रभात। मेरा नाम मोहम्मद हाशी डबरे है और मैं कक्षा सीनियर के जी बी में पढ़ता हूँ। 26 जनवरी सन 1950 को हमारा देश पूर्ण स्वायत्त गणराज्य घोषित किया गया था और इसी दिन हमारा संविधान लागू हुआ था। यही कारण है कि प्रत्येक वर्ष 26 जनवरी को पूरे भारत में गणतंत्र दिवस मनाया जाता है। गांव से लेकर शहर तक राष्ट्रभक्ति के गीतों की गूंज सुनाई देती है। प्रत्येक भारतवासी एक बार फिर अथाह देशभक्ति से भर उठता है। बच्चों में इस दिन को लेकर बहुत उत्साह होता है। हमें आज़ादी बहुत मुश्किलों के बाद मिली। इसके माध्यम से हम अपनी आने वाली पीढ़ी को हम अपने गौरवशाली इतिहास के बारे में बता सकते हैं। इस समय देश के सपूतों को देखकर उनसे प्रेरणा मिलती है और देश के लिए कुछ भी कर गुजरने का जज्बा पैदा होता है। धन्यवाद। भारत माता की जय। भारत माता की जय। जय हिंद। एवरीबॉडी, मायसेल्फ अक्षय दौदा शेट्टी फ्रॉम सीनियर केजीपी। Today we are celebrating 26 January as Republic Day. On this day, I like to tell our great leaders the slogans. Great leaders: Mahatma Gandhi ji, father of the nation; Lokmanya Tilak, Swaraj Mahabhotra, Asher Habit; Jawaharlal Nehru, his birthday celebrated on Chennai Day; Chhatrapati Shivaji Maharaj, Jai Bhavani; Rabindranath Tagore wrote national anthem Jana Gana Mana; Swami Vivekanand; Dr. Baba Saheb Ambedkar, founder of Constitution; Vallabhai Patel, Iron Man of the India; Subhash Chandra Bose, Tum Mujhe Khoon Do, Main Tumhe Azadi Dunga; Lal Bahadur Shastri, Jai Jawan, Jai Kisan. Thank you. Good morning, everyone. Respected sir, madam, teacher, and all my dear friends. My name is Ritvika Mahinder Jadhav. I am in Senior KGC class. Today, I would like to say a few words about Republic Day in Marathi speech. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व गद्दार, सोडिला सुखी संसार, ज्योती समजीव जगले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले। माझ्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आणि संरक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व महानेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम। मी ऋत्विका, इथे जमलेले माझे आदरणीय मुख्याध्यापक सर, मॅडम आणि सर्व गुरुवर्ग, तसेच माझे मित्र मैत्रिण, आजच्या मंगल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते। तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की आज इथे आपण काबडे जमले आहोत। आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन। प्रजासत्ताक दिन दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्याच्या 26 तारखेला आपण सर्वत्र आनंदाने, उत्साहाने आणि मोठे अभिमानाने साजरा करतो। आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला, पण त्याची लोकशाहीची घटना 26 जानेवारी 1950 साली अंमलात आली। आता तुम्ही सर्व विचार करत असाल की छोटीशी चिमणी मास्क पासून काय बरं बोलते, लोकशाही, प्रजासत्ताक दिन वगैरे वगैरे। हो ना, पण मित्र हो, हा
लोकांसाठी चालविलेले राज्य. तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की हे स्वातंत्र्य टिकवण्याचे काम आपल्या सहजासहजी मिळालेले नाही. ते मिळण्यासाठी कित्येक नेत्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. उत्सव तिरंगाचा आभारी आज असला नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी माझा भारत देश घडविला. हे सर्वांनी लक्षात असू द्या. आपल्या पिढीचा जन्म या स्वतंत्र भारतात झाला, पण हे स्वतंत्र टिकवण्याचे काम आपल्यालाच करायचे आहे. चला तर मग विश्वात आपला भारतीय तिरंगी झेंडा मानायच्या एका सर्वोच्च स्थानावर उभारू की जेथे पाहताना आपल्या सर्वांची मान अभिमानाने उंचावली पाहिजे. आणि आपल्या सर्वांचे हे हात आपोआपच त्याला सलामी देण्याकरिता गर्वाने सुसावले पाहिजे. नमस्ते, आप सबको गणतंत्र दिवस की खास शुभकामनाएं. आज मैं आपको गणतंत्र दिवस की इस खास मौके पर एक कविता सुनाने जा रहा हूँ. भारत मेरा प्यारा देश, सब देशों से मेरा देश, हिंदू मुस्लिम भाई भाई मिलकर रहते सिख ईसाई. इसकी धरती सुना ऊंचा हिंदी बासना, सागर धोता इसके पाव है इसके अलमेरे गाँव. जय हिंद हैप्पी रिपब्लिक डे. गुड मॉर्निंग सर, मैडम, टीचर एंड ऑल माय डियर फ्रेंड्स. माय नेम इज स्वरा संदीप सावंत. आई एम द सीनियर केजी ए क्लास. आई एम सिंगिंग मराठी सॉन्ग शूरामी सरदार. शूरामी सरदार मला काय गुणाची भीती, देव देश धर्मा पायी प्राण घेतल हाती. शूरामी सरदार मला काय गुणाची भीती, आई जाग दुर्बल को नहीं मारा,
दुर्बल को नहीं मारा। जो शहीद हुए सरहद पर, जो शहीद हुए सरहद पर, उनको नमन हमारा, उनको नमन हमारा। उनकी राव पर हम मिने, उनकी राव पर हम मिने, चिन्ना सिखाएंगे, चिन्ना सिखाएंगे। उनकी गाथाओं कल है बच्चे गाएंगे, है बच्चे गाएंगे। पवित्र देश भारत जो, पवित्र देश भारत जो, जन जन का है प्यारा, जन जन का है प्यारा। बलिदान हुए जो वीर जवान, बलिदान हुए जो वीर जवान, उनको नमन हमारा, उनको नमन हमारा। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम। माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांना 26 जानेवारीचा हार्दिक शुभेच्छा। मत भेट सारे विसरूया, बंधने सारे तोडूया, एक मनाने एक भावनेने असं एकत्र येऊया, असं एकत्र येऊया। स्वातंत्र्याची ध्वज फलकते, सूर्य तलकतो प्रकटीचा, भारत भूज पराक्रमाला, अमूचा मानस समुद्र, अमूचा मानस समुद्र।